आम्ही एक ड्रिल मशीन घेतलेली आहे, त्याला आपण ग्राइंडरमध्ये एक रॉड टाकलेला आहे, त्याला आपण आवळून घेतलेला आहे. आता आपण हा रॉड आपण ड्रिल मशीनमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण याच्या मदतीने सेकंड गिअर टाकूया हाय स्पीडवरती. याने कटिंग जास्त होते, तुम्ही बघू शकता ब्लेड एक वायब्रेट करत नाही, याने कटिंग फास्ट होते व आपले काम लवकर होते.